केंद्रीय रेल्वे मंत्री तथा कोकणचे सुपुत्र नामदार सुरेश प्रभू यांची कोकण रेल्वे आणि विशेष करून कोकणवासियांवर प्रभू कृपा झाली असून त्यांनी रत्नागिरी आणि कणकवली रेल्वे स्थानकावर तातडीने सरकते जिने बसवण्यास मंजुरी दिली असल्याची माहिती विभागीय रेल्वे मॅनेजर बाळासाहेब निकम यांनी दिली आहे. संपूर्ण मार्गावर काय काय नवीन आपण सुधारणा करण्याची योजना आहे. आपण सध्या रत्नागिरी स्टेशनवर पण काही सुविधा निर्माण करण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. त्यामध्ये प्लॅटफॉर्म नंबर 2ची रुंदीकरण, त्यानंतर तिथं सरकता जिना आपण प्रोव्हाइड करणार आहे. तसंच आपण इथे एक सौर ऊर्जा प्रकल्प ज्यामधून आपल्या कोकण रेल्वे स्टेशन तसंच आमचं RRM ऑफिस याची जी पीक रिक्वायरमेंट आहे ही पूर्ण होईल इतक्या क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प पण सुरू करतोय आपण. त्याचप्रमाणे कणकवलीचाही प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवणे, एक नवीन मार्ग तिथं टाकणे आणि सरकता जिना, आणि त्याचप्रमाणे स्टेशन बिल्डिंगमध्ये वाढीव सुविधा प्रवाशांच्यासाठी जिथे त्यांच्यासाठी वेटिंग रूम आणि नवीन तिकीटिंगसाठी विंडोज वगैरे आपण तयार करतोय. अधिक माहिती देताना ते पुढे म्हणाले की नामदार सुरेश प्रभू रत्नागिरी दौऱ्यावर आले असता रत्नागिरी वासियांनी रत्नागिरी रेल्वे स्थानकावर सरकता जिना बसवण्याची मागणी केली होती. त्यानुसार सुमारे 2 कोटी रुपयांना व्यवस्थापकीय संचालक भानुप्रकाश तायल यांनी मंजुरी दिली आणि तातडीने निविदा प्रसिद्ध करून या कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचे श्री बाळासाहेब निकम यांनी सांगितले. जिन्याचा प्रवाशांना काय फायदा होणार आहे आपल्याला काय वाटतं? सरकता जिना आपण जर रत्नागिरी स्टेशनची भौगोलिक परिस्थिती बघितली तर साधारणपणे आपल्याला एक 50 पायऱ्या चढाव्या लागतात. आता आपल्याला 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून वरती पोहोचण्यासाठी लिफ्टची व्यवस्था आहे, पण 2 नंबर प्लॅटफॉर्मवर उतरणाऱ्या व्यक्ती किंवा 1 नंबर जे रॅम्पवरून येतात व्यक्ती त्यांना पोर्चपर्यंत पोहोचण्यासाठी आता थोडासा त्रास होतो. आणि ह्या जर आपण सुविधा दोन्ही पुरवल्या, एक तर आपण 2 नंबरला सरकता जिना करतोय, तसंच FOB वरून पोर्चमध्ये पोहोचण्यासाठी आपण जिन्याचं प्रोव्हिजन करणार आहे. त्यामुळे जे आपले वयस्कर अपंग व्यक्ती आहेत त्यांना त्यापासून जास्त सुविधा होईल आणि त्यांचा त्रास कमी होईल. मिरजोळे MIDC येथे असलेल्या विभागीय कार्यालयालगत सुमारे 3 कोटी रुपये खर्च करून सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जाणार असून काही दिवसांपूर्वीच नामदार सुरेश प्रभू यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले होते. दरम्यान सिंधुदुर्ग वासियांच्या मागणीनुसार कणकवली येथेही सुमारे 1.5 कोटी रुपये खर्च करून सरकता जिना उभारला जाणार आहे. तसेच कणकवली येथील प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवण्यात येणार असून आणखी एक नवीन रेल्वे ट्रॅक टाकण्यात येणार असल्याचे बाळासाहेब निकम यांनी सांगून संपूर्ण रेल्वे मार्गावर प्रवाशांसाठी अनेक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे सांगून केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार सुरेश प्रभू यांच्यामुळे कोकण रेल्वेचा नक्की कायापालट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नामदार सुरेश प्रभू यांची केंद्रीय रेल्वे मंत्रीपदी निवड झालेली काही दिवसापूर्वी रत्नागिरीत येऊन गेलेत. काय वाटतं आपल्याला, बदल जाणवतो का प्रभू साहेबांच्या मंत्रिपदानंतर? नक्कीच बदल जाणवतोय आपल्याकडे आणि त्याचे परिणाम आपल्याला लवकरच दिसून येतील. कोकण रेल्वे मार्गावरील रोहा ते मंगलोर या सुमारे 740 किलोमीटर मार्गाचे दुपदरीकरण करण्यात यावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सर्वपक्षीय नेते व प्रवासी सतत करीत होते. परंतु दुर्दैवाने मात्र खर्चिक बाब असल्याने ही मागणी तशीच धूळ खात पडून राहिली होती. परंतु देशात सत्तेचे परिवर्तन होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली NDAचे सरकार येताच त्यामध्ये कोकणचे सुपुत्र सुरेश प्रभू यांना केंद्रीय रेल्वे मंत्रीपद देण्यात आले आणि त्यांनी आपल्या पहिल्याच कोकण दौऱ्यात कोकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणासह अनेक प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन नव्हे तर वचन दिले होते. कोकण रेल्वेच्या समस्या ह्या अनेक वर्षापासूनच्या आहेत. त्या सोडवण्यासाठी आपण एक कोकणच्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना आदेश दिला आहे की त्यांचा एक संपूर्णपणे एक ॲक्शन प्लॅन तयार करावा. त्यासाठी कोकण रेल्वेकडे आज पैसे नाहीत. ते पैसे कसे निर्माण करते हे देखील आपण पाहतो आहोत. परंतु कोकण रेल्वेच्या स्थानिक प्रश्न लगेच सुटावेत म्हणून आपण कोकण रेल्वेच्या प्रशासनाला 30 कोटी रुपयापर्यंतचे अधिकार दिलेले आहेत. कोकण रेल्वेचं दुपदरीकरण झालं पाहिजे, इलेक्ट्रिशियन झालं पाहिजे, त्याचं सेफ्टी ऑडिट झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी देखील करण्यासाठीचा आदेश त्यांना देण्यात आलेला आहे. अर्थात ते पैशाची उपलब्ध कशी करता येईल हे देखील आपण पाहतो. सावंतवाडी टर्मिनल देखील झालं पाहिजे, ह्यासाठी देखील आपली पाहणी सुरू आहे.
आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा एकंदर विचार करून कोकण रेल्वेला देखील आपण इतर रेल्वेसारखं नीट करण्याचा प्रयत्न करू. त्यानुसार 11,000 कोटी रुपये खर्च येणाऱ्या रोहा ते मँगलोर या मार्गाचे येत्या 3 महिन्यात सर्वे करण्यात येणार असून प्राथमिक कामाला प्रारंभ झाला असल्याचे विभागीय रेल्वे मॅनेजर बाळासाहेब निकम यांनी केटीव्ही जवळ बोलताना सांगितले. प्रवाशांची फार मोठी इच्छा अनेक वर्षापासून जे की मार्गाचं दुपदीकरण हो, त्यासाठी काय आपल्याला सूचना प्राप्त झाल्यात काय? सध्या आपण सर्वेचं काम हाती घेतलेलं आहे आणि फेब्रुवारीपर्यंत त्याचा प्रिलिमिनरी सर्वे पूर्ण होईल आणि त्याप्रमाणे रिपोर्ट रेल्वे बोर्डकडे जाऊन ते लवकरात लवकर आपल्याला दुपदरीकरण पूर्ण करावंच लागेल. कारण आता आपली जी कपॅसिटी आहे आपण मॅक्झिमम कपॅसिटी यूज करतोय आणि इथून पुढे आणखीन नवीन गाड्या जर आपल्याला सुरू करायच्या असतील किंवा गाड्यांचा वेग वाढवायचा असेल, जी गाड्या क्रॉसिंगमुळे वगैरे जे नुकसान होतं ते जर टाळायचं असेल तर आपलं दुपदरीकरणाशिवाय पर्याय नाही. कोकण रेल्वे मार्गाचे दुपदरीकरण झाल्यास प्रवाशांच्या वेळेची बचत होऊन अनेक नवीन गाड्या या मार्गावरून धावू लागतील, जेणेकरून संपूर्ण देश प्रवाशांच्या दृष्टीने जवळ येईल असा विश्वास बाळासाहेब निकम यांनी व्यक्त केला. किती खर्च अपेक्षित आहे आणि साधारणतः त्याचा फायदा लोकांना प्रवाशांना काय होणार आहे? दुपदरीकरणाला आत्ताच्या अंदाजपत्रकाप्रमाणे 10,000 ते 11,000 कोटी खर्च अपेक्षित आहे. दुपदरीकरणामुळे एकतर आपली कपॅसिटी वाढेल, आपण नवीन गाड्या सुरू करू शकू, आपला मुंबईला किंवा प्रवाशांचा वेळ वाचेल, पनवेलला जाणारा आपलं क्रॉसिंगमुळे जो वेळ वाया जातो तो कमी होईल आणि आपण काही नवीन स्टेशनही त्यामध्ये आपल्याला निर्माण करता येऊ शकते.